आज कुडाळमध्ये अमेरिकेतील JP मॉर्गन या सर्वात श्रीमंत बँकेच्या उपाध्यक्षा माननीय सुषमा ठाकूर पाटणकर मॅडम आज या ठिकाणी आलेले आहेत. कुडाळमध्ये ज्यांचं बालपण गेलं त्या आज अमेरिकेसारख्या मोठ्या देशामध्ये मोठ्या पदावर कार्यरत आहेत. तर त्यांची जीवन प्रवास त्यांचा आजच्या या तरुण पिढीला कळावा आणि ग्रामीण भागात शिक्षण घेऊनसुद्धा मोठ्या देशामध्ये उच्च पदावर जाता येतं हे त्यांच्या मनामध्ये विश्वास त्यांना मिळावा म्हणून आज एक कार्यक्रम आयोजित केला होता विद्यार्थ्यांसाठी आणि त्या कार्यक्रमातून तो कार्यक्रम खूप छान झाला. तर त्या कार्यक्रमाच्या निमित्ताने आज सर्व तरुण पिढीला एक वेगळं अनुभव मिळावा, त्यांचा जीवन प्रवास कळावा म्हणून आजची पत्रपरिषद आयोजित करण्यात आली. मी आदरणीय सुषमा ठाकूर मॅडमना विनंती करतो की त्यांनी एकंदरीत आपला प्रवास कशा पद्धतीने चढत्या क्रमाने तो होत गेला आणि उच्च शिखरावर गेल्यानंतर पुन्हा एकदा या ग्रामीण भागाकडे वळून बघत असताना आपली भूमिका आपलं पुढचं उद्दिष्ट पण सांगावं. थँक्यू सो मच. आणि बॅरिस्टर नाथ पै संस्था आणि तुम्ही सर्वच जण सगळ्यांनाच माझं अभिवादन. आणि मी कुडाळ हायस्कूलमध्ये माझं 12वीपर्यंतचं शिक्षण झालं मराठी मीडियममध्ये आणि मी अत्यंत ॲव्हरेज 80% आसपासची विद्यार्थिनी होते. त्यामुळे विशेष असं काहीच नव्हतं मी लहान असताना. आणि त्या काळामध्ये फक्त एक अत्यंत पॉझिटिव्ह गोष्ट अशी माझ्याबद्दल होती ती म्हणजे मी जो लायब्ररीमध्ये अनंत शिवाजी लायब्ररीमध्ये जो टाईम स्पेंड करायचे दिवसातले माझे जवळजवळ शाळा सुटल्यानंतरचा जेवढा वेळ असायचा आणि ऑलमोस्ट अख्खा शनिवार माझा लायब्ररीमध्ये जायचा आणि तिकडून माझी जी वाचनाची सुरुवात झाली तिकडून मला बऱ्याच गोष्टी कळल्या की इंग्लिश भाषा आणि आपलं टॅलेंट किंवा इंग्लिश भाषा आणि आपलं सक्सेस याचा जसा काही संबंध नाही आहे तसं लोकांनी तुमच्याबद्दल काही प्रतिक्रिया व्यक्त केल्या की आता हिला काही जमणार नाही किंवा हिला काही येणार नाही किंवा ह्याचं नॉलेज नाही तर त्या गोष्टी आपल्याबद्दलची जी ओपिनियन लोकांची आहे ती आपल्याबद्दल सत्यता कशी घडणार नाही आणि त्याचा कसा आपल्या फ्युचरशी संबंध नाही हे आपल्या मनाला मी नेहमीच बिंबत राहिले. आणि 12वीला मेरिटमध्ये आल्यानंतर माझ्या वडिलांचा खूप मोठा तिथे सहभाग मला मिळाला म्हणजे सपोर्ट मिळाला की मुलगा मुलगी असा कुठचाही भेद न करता किंवा मुलगीला एवढ्या लांब मी कसं 22-25 वर्षापूर्वीची ती गोष्ट आहे कसं बाहेर ठेवू असा कसलाही त्यावेळी खरं तर आपली सामाजिक भौगोलिक किंवा त्यांची आर्थिकही परिस्थिती एवढी नव्हती की ते मला तिकडे ठेवून त्यांनी 4-5 वर्षाचा ताळमेळ घालावा. पण त्यांचा खूप मोठा सपोर्ट मिळाला आणि त्याच्यामुळेच मी आज इथे येऊ शकले किंवा माझा जी काही यश आहे ते मिळवू शकले. आणि 12वी नंतर मी जेव्हा फर्ग्युसन कॉलेजमध्ये दाखल झाले BMCCमध्ये मी BCom केलं आणि फर्ग्युसन हॉस्टेलमध्ये राहायचे. फर्ग्युसनचं कॉमर्स म्हणजे BMCC. तिकडची कॉन्व्हेंटमधली मुलं इंग्लिश बोलणारी मुलं त्यांचं राहणीमान त्यांची वागणूक आणि आपलं कोकणातून त्या काळी मराठी मीडियममधनं तिथे असणं ह्याच्यात थोडी तफावत होती आणि तो मला पहिला कल्चरल शॉक बसला. अमेरिकेत गेल्यावरती पण मला एवढा शॉक नाही बसला कारण अमेरिका ही खूप जास्त रिसेप्टिव्ह आहे म्हणजे लोक तुम्हाला ओपन माइंडने त्याला जेव्हा कळतं की ह्या माणसाला नॉलेज आहे तर ते तुम्हाला एम्ब्रास करतात एकदम ओपन माइंडने. पण इंडियामध्ये आपल्या थोडं इंग्लिश बोलता नाही आलं की ह्या माणसाचा काही उपयोग नाही किंवा ह्याला काही जमणार नाही किंवा हा म्हणजे थोडा आऊट झाला असं एक जे तेव्हा मला बघायला मिळालं पुण्यामध्ये. तर परत मी स्वतःला नेहमीच समजवायचे आणि आजही मी हेच सांगेन की जगामध्ये जी टॉपची लोकं आहेत आणि त्याच्यामधलं मगाशी मी एक उदाहरण बोलले की अर्नॉल्ड श्वार्झनेगर जो आज पूर्ण जगामध्ये 100 इन्फ्लुएन्शियल ऑफ ऑल द एराज जो माणूस आहे
किंवा अमेरिकेसारख्या कॅलिफोर्नियामधल्या सगळ्यात मोठ्या पॉवरफुल गव्हर्नमेंटचा जो 8 वर्ष गव्हर्नर होता त्याला इंग्लिश येतच नव्हतं, कारण तो ऑस्ट्रियामध्ये जन्मलेला आणि जर्मनी त्याची मातृभाषा. त्यामुळे नेहमीच इंटरप्रिटर घेऊन त्यांनी अख्खी व्यवस्था बदलवली, चालवली आणि अख्ख्या अमेरिकेने ऑल टाईमचा मोटिवेटर आणि इन्फ्लुएन्सर म्हणून जगात त्याने स्थान घेतलं. किंवा आपला कपिल देव जेव्हा 83चा वर्ल्ड क्लब मिळाला तेव्हा त्याने केलेलं भाषण पण इंटरप्रिटरनेच लॉइड्समध्ये सगळ्या जगाला सांगितलं. तर अशी माझी जी वाचलेली उदाहरणं होती ती मी स्वतःला कायमच सांगत गेले. किंवा आपला आता लिओनार्दो मेसी तोही स्पॅनिशमध्येच बोलतो कारण तो अर्जेंटिनाचा आहे. तर भाषा आली नाही, कारण आपल्याला जेवढं मालवणी किंवा मराठी बोलता येतं तेवढं एखाद्या अमेरिकनला मी सांगितलं तर त्याला आपली नावही प्रनाऊन्स करता येणार नाही. त्यामुळे तो कमी ठरत नाही किंवा आपण कमी ठरत नाही हे मी स्वतःला बिंबत गेले. आणि अगेन मी जेव्हा इन्शुरन्समध्ये सुरू केलं होतं तेव्हा मी एकटीच मुलगी होते, तेव्हा कोणच मुली ते घ्यायचे नाही, सिलेक्शन नाही करायचे. आणि 22 मुलं होती, पण तेव्हाही मी मुलगी म्हणून कमी किंवा मी कोकणातली म्हणून मला त्यांच्या बरोबरीने उभं राहता येणार नाही असा कुठचाही निगेटिव्ह विचार, जरी परिस्थिती तशी होती, मी माझ्या मनाला तो शिवायला दिला नाही. आणि आला तरी प्रत्येक वेळेला तो बाजूला काढून टाकला. आणि एक्झॅक्टली 3 वर्षानंतर मी तिकडे ब्रांच मॅनेजर, मग एरिया मॅनेजर, मग स्टेट मॅनेजर झाले. आणि 3 वर्षांनी ज्या मुलांना वाटत होतं, ज्या माझ्या कलिग्सना वाटत होतं ही मुलगी काहीच करू शकणार नाही, ही ऑडमॅन म्हणजे ऑड गर्ल आउट आहे, ते लोक मला रिपोर्ट करायला त्यांना लागलं. किंवा वडिलांच्या आर्थिक परिस्थितीमुळे मी मोठं कॉलेज घेतलं नाही, मार्क्स चांगले असताना एकदम गव्हर्नमेंटचं जे थोडक्यात मिळालेलं कॉलेज मी घेतलं आणि खूप लवकर जॉब करायला सुरुवात केली. पण ज्या कॉलेजमधची पायरी मी चढले नाही, पैसे एवढे जास्त 2.5 लाख रुपये नव्हते म्हणून, त्याच कॉलेजच्या कॅम्पस प्लेसमेंटला मी 4 वर्षानंतर सिलेक्टर म्हणून गेले. तर अशा भरपूर गोष्टी आयुष्यामध्ये आल्या. पण कुठच्याही गोष्टी किंवा कोणी आपल्याबद्दल काही म्हटलं तरी ते फारसा माझ्या ब्रेन्सवरती राहत नाही किंवा इम्पॅक्ट होत नाही. अमेरिकेमध्ये पण कॅलिफोर्निया रिजनमध्ये अख्ख्या JP मॉर्गन चेसमध्ये फर्स्ट इयरमध्ये मी नंबर 1 आले. म्हणजे माझा पॅचचा परफॉर्मन्स जो इंडियामध्ये नेहमीच तशा प्रकारचा होता. आणि माझं जवळजवळ 62 देशामध्ये एक दिवस त्यांच्या वेबसाईटवरती फोटो लागलेला की सक्सेस स्टोरी म्हणून. म्हणजे कारण एकतर एमिग्रंट बाहेरून आलेला ज्याला अमेरिकेचा एक्सपिरियन्स नाही, तिकडचं इंग्लिश आणि आपलं इंग्लिशमध्ये जमीन आसमानाचा फरक, आणि सगळ्या गोऱ्यांचीच सकाळपासून संध्याकाळपर्यंत बोलायचं, कारण ती जगातली सगळ्यात मोठी रिचेस्ट बँक आहे. $3 ट्रिलियन ची इकॉनॉमी आहे, म्हणजे इंडियापेक्षा आपलं जास्त. तर अशा सगळ्या गोष्टीमध्ये पण माझा जो कॉन्फिडन्स मी डेव्हलप केलेला, जो माझ्या या गावाने, माझ्या आईवडिलांनी, माझ्या शिक्षकांनी मला दिला, त्या कॉन्फिडन्सनेच मला सगळ्या म्हणजे छोट्या छोट्या गोष्टीमधून मोठ्या गोष्टी क्रिएट करण्याचं धाडस दिलं. आणि परत अशी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट एक जी आहे की कोणीही काहीही आपल्याला जरी सांगितलं की बाबा हे तुला जमणार नाही की हे तुला येणार नाही, पण जोपर्यंत आपण त्या गोष्टीची खातर जमा आणि आपल्याकडे असलेले स्किल पडताळून बघत नाही तोपर्यंत ती गोष्ट सोडायची नाही. हा जो मी कॉन्फिडन्स माझ्यामध्ये जी सवय लावून घेतलेली होती त्यानेच मला खूप मोठी मदत केली माझ्या लाईफमध्ये. आणि अगेन शाळा, शिक्षक किंवा गाव या सगळ्यांच्याच सपोर्टमुळे मी एवढं करू शकले. ॲक्च्युली मला एक गोष्टीची मी सवय लावलेली की प्रत्येकाला आयुष्यात लिमिटेड टाईम असतो. म्हणजे आपले आईवडील आपल्याला पहिल्यापासून शिकवतात की अपयश ही यशाची पहिली पायरी आहे, किंवा तुम्हाला अपयश मिळालं तर तुम्हाला चांगली शिकवण मिळणार किंवा चांगले लेसन्स मिळणार आणि मग तुम्ही समृद्ध होणार. पण आपल्याकडे एवढा टाईम नाही आहे की सगळीच अपयश आपल्या पदरात पाडून घ्यायची आणि मग त्यातून शिकायचं. त्यामुळे मी पहिल्यापासूनच जे मला करायचं आहे, जिथे मला जायचं आहे किंवा जो माझा जॉब मी घेणार आहे तिथे जो मोस्ट सक्सेसफुल माणूस असेल किंवा त्याच्याकडून मी माहिती घ्यायची. भरपूरशा आपले आत्मचरित्र वगैरे पण मधून मला माहिती मिळायची की त्यांचे प्रोबॅबल थ्रेड्स किंवा विकनेसेस किंवा खास कळगे प्रॉब्लेम्स काय होते, त्यांनी कुठच्या चुका केल्या, त्या आपण जर चुका टाळल्या आणि त्या चुकांना वळसा घालून जर आपण पुढे गेलो तर आपला टाईम पण वाचतो आणि लवकर आपण वरच्या पोस्टवरती जाऊ शकतो.
वयाच्या साधारण 26-27 वर्षी मला जेव्हा मी होते तेव्हा माझ्याकडे जवळजवळ 250 लोक माझ्या अंडर लोक होते आणि तेव्हाच माझं 30-35 लाखाचं पॅकेज होतं. आणि तेव्हा पण म्हणजे स्टेटस सिम्बॉल किंवा लोक आपल्याला काय म्हणतील. मला कंपनीची गाडी गेले 12-15 वर्ष इंडियामध्ये आहे, म्हणजे आता अमेरिकेत नाही ती सुविधा, आता मलाच चालवायला लागते. पण तेव्हा पण म्हणजे मोठी गाडी घ्यायला पाहिजे, मोठं चांगलं दिसलं पाहिजे किंवा अशा कुठच्याही गोष्टीवर मी कधीच कॉन्सन्ट्रेशन केलं नाही. किंवा मुलांनाच एखादी गोष्ट न सांगता मी स्वतः पण माझ्या घरामध्ये टी व्ही नाही, गेली 15-20 वर्ष टी व्ही नाही. मी कुठेही वेळ कुठे सिरियल्स किंवा हिरो परवाच आम्ही एका ठिकाणी जेवायला गेलो होतो MCAला, तर 2 हिरो होते, हिंदी आणि मराठीमधला, दोन्ही हिंदीमधलेच होते. पण मला त्यांची नावही माहीत नाही, म्हणजे अमेरिकेत आहे म्हणून नाही, पण जिकडे आपल्याला जायचं नाही किंवा जे आपल्याला लोकांना सांगायचं आहे ती जर गोष्ट आपण केली तर कोणीच आपल्याला आपल्या शब्दांना नुसत्यापेक्षा कृतीला जास्त महत्त्व आहे, हे मी स्वतःला नेहमीच समजवत आले आणि तशा प्रकारचंच वर्तन करायचा प्रयत्न प्रामाणिक मी करते. बेसिकली मला असं वाटतं की म्हणजे हुशारी, पर्सनॅलिटी, सभोवतालची परिस्थिती, ह्या सगळ्या गोष्टीचं डायरेक्ट गणित आपल्याला लावता येत नाही. आणि कोकण किंवा आपण कोकणातली माणसं, आपण थोडंसं ह्याच्याबद्दल म्हणजे खोटी फुशारकी मारतो की ज्या काय असतात त्या आम्ही तोंडावर सांगतो. पण भरपूर वेळा असं होतं की लहान मुलं जेव्हा त्याची पहिली पायरी, लहान म्हणजे 8वी 9वी 10वीतली, त्याच्यावरती जर आपण टीका अशी केली आणि निगेटिव्ह टीका केली की ह्यालाही जमणार नाही का, भरपूर मुलं हे मनाला लावून घेतात. खूप कमी लोक असतात, मुलं असतात की जे पूर्ण ऐकून तिकडून सोडून देतात आणि आपल्या स्किलवर काम करतात. तर प्रत्येक कामे म्हणजे आईवडिलांचे मूळ कर्तव्य मी सांगेन की मुलामध्ये जो गुण आहे त्याच्यावरती त्याला पॉझिटिव्ह मोटिवेशन दिलं पाहिजे. ऑफकोर्स कन्स्ट्रक्टिव्ह फीडबॅक इम्पॉर्टंट आहे, पण खूप क्रिटिकल मुलांची, कारण अमेरिकेत तुम्ही जर आलात तर ऑटिझम किंवा ज्यांच्या मेंदूची कपॅसिटी 70% डाऊन आहे अशी पण लोक स्वतःची, म्हणजे भरपूर लोक माझ्याकडे येतात कारण मी ट्रस्ट डॉक्युमेंट्स वगैरे माझी साईन लागते म्हणून अमेरिकन्स येतात. ते स्वतः गाड्या चालवत येतात, स्वतःच्या घराचं म्हणजे आतलं इंटेरियरपासून ती लोक स्वतः चूज करतात. म्हणजे आपल्याकडे त्याला आपण वेडा म्हणूनच येणं म्हणतो, पण इथे आपण भरपूर शहाण्या आणि हुशार मुलांना पण मागे डावलतो. तर तसं नाही झालं पाहिजे. आणि दुसरी गोष्ट मला अशी वाटतं की माणसाची हुशारी हे त्याचं कौटुंबिक, शारीरिक किंवा सांस्कृतिक बॅकग्राऊंड, त्याची कास्ट, त्याची पॉलिटिकल ओपिनियन्स किंवा त्याचं काय जेंडर, ह्याला आपण खूप जास्त महत्त्व देतो आणि त्याच्यामध्ये भरपूरशी चांगली लोक बाजूला होतात. तर माझा आणि आमचाही प्रयत्न आता तसाच असतो की हुशारीमध्ये कोणाची असू दे, माझी असू दे, तुमची असू दे किंवा त्याची असू दे, तिकडे पोचून त्या मुलाला नर्चर करण्याचं अख्ख्या समाजानेच काम केलं पाहिजे. म्हणजे फक्त आई वडिलांनी ते करून आपले म्हणजे आपलं समाज बदलणार नाही. बेसिकली जो आपला इन्स्पिरेशनल बीइंग हा फोरम आपण बनवला आहे त्याचं मेन इंटेन्शन असं आहे, आणि हे फक्त मी सांगायची गरज नाही, हे जगामध्ये प्रूव्हन आहे की अमेरिकेसारख्या जगातल्या सगळ्यात प्रगत देशामध्ये, सुपर पॉवरमध्ये जी सगळ्यात मोठी अफ्लुएंट आणि सक्सेसफुल कम्युनिटी आहे ती एशियन अमेरिकन आहे. आणि एशियन म्हणजे इंडियन, मेनली इंडियन आणि थोडे चायनीज. म्हणजे आपण तिकडे सगळ्या क्षेत्रात नंबर 1 आहोत आणि गोरे ब्रिटिश लोक नंबर 2 आहेत. त्यामुळे आपल्याकडे टॅलेंटला कमी नाही, हे त्रिवार सत्य आहे. आणि माझी अशी मनापासून, आणि तुम्ही मला खूप चांगला सपोर्ट दिला उमेशने प्रत्येक वेळेला जिकडे काय गरज होईल, कारण माझं कोकणमध्ये भरपूर वर्ष आता डायरेक्ट कनेक्ट नव्हता म्हणून तुमची मी बऱ्याचदा हेल्प घेतली. तर आम्ही पूर्ण ह्या प्रोग्रामचं इंटेन्शन असं आहे की जे आपलं हे रॉ टॅलेंट आहे आणि कुठच्या, कारण काय ना, मला एखाद्या जागी जर पोचायचं आहे दिल्लीला, तर मला जर तो रोडच माहीत नसेल आणि त्या रोडमधले खाचखळगे किंवा प्रॉब्लेम माहीत नसेल तर मी गोव्याला जाऊन पोचू शकते. तर मग तिकडे दिल्लीला सक्सेसफुल पोचलेली जी लोकं आहेत त्यांच्याकडून डायरेक्ट ह्या मुलांना नॉलेज मिळावं आणि त्यांनी आपलं यशाचं गुप्ती त्यांच्याकडे ओपनली सांगावं आणि यांना वाट दाखवून किंबहुना हात धरून कसं पुढे ते घेऊन जाऊ शकतील ह्या दृष्टीने ही होतकरू मुलं आणि ते शिकून जे पुढे गेलेले आहेत, आमचे कोकणातली जवळजवळ सगळीच जी आज कुठल्या ना कुठल्या राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पातळीवर काम करत आहेत ती लोकं, ॲज वेल एज माझ्या ओळखीची आंतरराष्ट्रीय पातळीवरची ज्यांना मराठी आणि हिंदी थोडंफार कळतं अशी लोकं, यांना घेऊन आम्ही हा उपक्रम 2 वर्ष साधारण चालवतो आहे. त्याच्यामध्ये जगातले सायंटिस्ट, डॉक्टर,
इंजिनियर्स ऑफकोर्स असतात, IAS IPS तर नेहमीच आमच्याकडे महाराष्ट्रातला टॉपर आणि इंडियातल्या टॉपरना आम्ही आणतो आणि या विद्यार्थ्यांना कुठेतरी दिशा दाखवावी आणि ज्यांना इच्छा आहे त्यांना पुढेपर्यंत पोचवावा, हा त्याच्यातून हेतू एक आहे. आणि जो दुसरा माझा फोरम आहे वर्ल्ड बियॉन्ड टुडे, त्याच्यामध्ये साधारणपणे आता 21-22 कंट्रीची लोक आहेत आणि तो बेनिफिट ॲक्च्युली अमेरिकेमध्ये असल्यामुळे मिळतो. कारण तुम्ही जसे आपण सगळे एकाच धर्माचे एकाच कलरचे आहोत लोक, तिकडे सगळ्या कलरची लोक म्हणजे त्याला सगळ्या रेसेसची लोक किंवा एथनिसिटीची लोक, भाषांची लोक मिळतात. मग इथे बसून पाकिस्तानी असा, इराणी असा, आफ्रिकन असा असं न ठरवता म्हणजे आणि ज्या रेसिसमधली ज्या प्रॉब्लेम्स आहेत तो प्रॉब्लेम्स आपल्या दृष्टीने तिकडे न जजमेंटल होता त्या सगळ्यांना एकत्र घेऊन एकमेकाबद्दलची चांगली बाजू जाणून घेणं हा प्रयत्न असतो. आणि तिकडच्या आमच्या ॲरिझोनाच्या गव्हर्नरने, तिकडच्या लोकांनी पण खूप चांगला सपोर्ट केला. बाकीच्या कंट्रीजने, एक ASU नावाची युनिव्हर्सिटी आहे ॲरिझोना स्टेट युनिव्हर्सिटी, त्यांनी हा आमच्या प्रोग्रामला सपोर्ट केला आणि आम्ही वेगवेगळ्या कल्चरचं शेअरिंग करतो. आणि त्या फोरम थ्रू खूप अफ्लुएंट पैशाने स्ट्रॉंग लोक आहेत, त्यांना आपलं इकडचं काम दाखवता येऊ शकतं का किंवा त्यांच्याकडून आपल्याला सपोर्ट थोड्याशा डिप्राईव्ड लोकांना मिळू शकतो का, असा त्याचा इंटेन्शन आहे ऑन अ इंटरनॅशनल प्लॅटफॉर्म. मोठा फरक म्हणजे काय की मे बी लोकांना तिकडच्या माहिती आहे की कुठच्याही भाषेचा, कुठच्याही देशाचा माणूस तिकडे येऊन जो हुशार असेल तो काम करतो. त्यामुळे इथे कसं होतं की आपण एखाद्या ठिकाणी गेलो आणि आपल्याला आपल्या एकतर फर्स्ट ऑफ ऑल रूल्समध्ये खूप जास्त फरक आहे. इथे आपण ओपनली शेअर करू शकतो की तुमचं काय आमच्या बँकेत इन्व्हेस्टमेंट आहे, त्याचा उपयोग मी 4 लोकांचे पैसे आणखीन गोळा करायला करू शकते. तिकडे नवरा बायकोमधली पण इन्फॉर्मेशन माझ्याकडे दोन्ही क्लायंट असले तरी मी तुमची इन्फॉर्मेशन तुमच्या बायकोला दिली तर लगेच माझ्यावरती केस होऊ शकते पुढच्या 1 तासामध्ये. तर त्यामुळे तशा प्रकारात खूप गोपनीयता आहे. पण ॲट द सेम टाईम तिकडे खूप प्रोटेक्ट केलं जातं कस्टमरला किंवा माझ्याकडून तुमची एखादी चूक जर काही झाली तर लगेच बँक तसे मेजर घेते की त्या चुकीचा तुम्हाला फायदा नाही व्हायला पाहिजे किंवा रिस्पॉन्सिबिलिटी उचलते. इथे काय असतं की मगाशी कोणतरी असं म्हटलं की जर तुमची ओळख किंवा तुमची पॉवर नसेल तर जर एखाद्या चूक म्हणजे छोट्या माणसाबद्दल माझी काही चूक झाली तर कोण काही लक्ष देत नाही, तर तसं तिकडे करता येत नाही. सगळं गव्हर्न आणि डिसिप्लिन आणि रेग्युलराइज्ड आहे आणि रूल्स आणि रेग्युलेशन्स खूप क्लिअर आहेत, तो फायदा आहे. पण ॲक्सेप्टन्सचं म्हणाल तर मला असं वाटतं की त्यांना जेव्हा कळतं की अरे ह्या मुलीकडे सगळं नॉलेज आहे, सगळ्या रूल्स रेग्युलेशनचीला माहिती आहे किंवा आपल्या सगळ्या प्रश्नांची जिकडे उत्तर आहे, तर तुम्हाला प्रचंड रिस्पेक्ट मिळतो. तुम्ही कोण आहात त्याच्यापेक्षा तुम्ही काय आहात ह्या गोष्टींना जास्त इम्पॉर्टन्स दिला जातो. ते आपल्याकडे आपण सगळ्यांनी करायचे प्रयत्न केले पाहिजेत. मी असं ऐकलं की वर्ल्ड बियॉन्ड तो एक फोरम आहे जो 22 देशात मी डेव्हलप केला आहे किंवा IB सारखा फोरम, तो नक्की काय काम करतो आणि त्याचा कोकणला काय फायदा होऊ शकतो? बेसिकली जो आपला इन्स्पिरेशनल बिईंग्ज हा फोरम आपण बनवला आहे त्याचं मेन इंटेन्शन असं आहे आणि हे फक्त मी सांगायची गरज नाही, हे जगामध्ये प्रूव्हन आहे की अमेरिकेसारख्या जगातल्या सगळ्यात प्रगत देशामध्ये, सुपर पॉवरमध्ये जी सगळ्यात मोठी अफ्लुएंट आणि सक्सेसफुल कम्युनिटी आहे ती एशियन अमेरिकन आहे. आणि एशियन म्हणजे इंडियन, मेनली इंडियन आणि थोडे चायनीज. म्हणजे आपण तिकडे सगळ्या क्षेत्रात नंबर 1 आहोत आणि गोरे ब्रिटिश लोक नंबर 2 आहेत. त्यामुळे आपल्याकडे टॅलेंटला कमी नाही, हे त्रिवार सत्य आहे. आणि माझी अशी मनापासून, आणि तुम्ही मला खूप चांगला सपोर्ट दिला उमेशने प्रत्येक वेळेला जिकडे काय गरज होईल, कारण माझं कोकणमध्ये भरपूर वर्ष आता डायरेक्ट कनेक्ट नव्हता म्हणून तुमची मी बऱ्याचदा हेल्प घेतली. तर आम्ही पूर्ण ह्या प्रोग्रामचं इंटेन्शन असं आहे की जे आपलं हे रॉ टॅलेंट आहे आणि कुठच्या, कारण काय ना मला एखाद्या जागी जर पोचायचं आहे दिल्लीला, तर मला जर तो रोडच माहीत नसेल आणि त्या रोडमधले खाचखळगे किंवा प्रॉब्लेम माहीत नसेल तर मी गोव्याला जाऊन पोचू शकते. तर मग तिकडे दिल्लीला सक्सेसफुल पोचलेली जी लोकं आहेत त्यांच्याकडून डायरेक्ट ह्या मुलांना नॉलेज मिळावं आणि त्यांनी आपलं यशाचं गोष्टी त्यांच्याकडे ओपनली सांगावं आणि यांना वाट दाखवून किंबहुना हात धरून कसं पुढे ते घेऊन जाऊ शकतील ह्या दृष्टीने ही होतकरू मुलं आणि ते शिकून जे पुढे गेलेले आहेत. आमचे कोकणातली जवळजवळ सगळीच जी आज कुठल्या ना कुठल्या
राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पातळीवर काम करत आहेत ती लोकं, ॲज वेल ॲज माझ्या ओळखीची आंतरराष्ट्रीय पातळीवरची ज्यांना मराठी आणि हिंदी थोडंफार कळतं अशी लोकं, यांना घेऊन आम्ही हा उपक्रम 2 वर्ष साधारण चालवतो आहे. त्याच्यामध्ये जगातले सायंटिस्ट, डॉक्टर, इंजिनियर्स ऑफकोर्स असतात, IAS IPS तर नेहमीच आमच्याकडे महाराष्ट्रातला टॉपर आणि इंडियातल्या टॉपरना आम्ही आणतो. आणि या विद्यार्थ्यांना कुठेतरी दिशा दाखवावी आणि ज्यांना इच्छा आहे त्यांना पुढेपर्यंत पोचवावं, हा त्याच्यातून हेतू एक आहे. आणि जो दुसरा माझा फोरम आहे वर्ल्ड बियॉन्ड टुडे, त्याच्यामध्ये साधारणपणे आता 21-22 कंट्रीची लोकं आहेत. आणि तो बेनिफिट ॲक्च्युली अमेरिकेमध्ये असल्यामुळे मिळतो, कारण तुम्ही जसे आपण सगळे एकाच धर्माचे एकाच कलरचे आहोत लोक, तिकडे सगळ्या कलरची लोकं, म्हणजे त्याला सगळ्या रेसेसची लोकं किंवा एथनिसिटीची लोकं, भाषांची लोकं मिळतात. मग इथे बसून पाकिस्तानी असा, इराणी असा, आफ्रिकन असा असं न ठरवता, म्हणजे आणि ज्या रेसिसमधली ज्या प्रॉब्लेम्स आहेत तो प्रॉब्लेम्स आपल्या दृष्टीने तिकडे न जजमेंटल होता त्या सगळ्यांना एकत्र घेऊन एकमेकाबद्दलची चांगली बाजू जाणून घेणं हा प्रयत्न असतो. आणि तिकडच्या आमच्या ॲरिझोनाच्या गव्हर्नरने, तिकडच्या लोकांनी पण खूप चांगला सपोर्ट केला. बाकीच्या कंट्रीजने, ASU नावाची युनिव्हर्सिटी, ॲरिझोना स्टेट युनिव्हर्सिटी, त्यांनी ह्या आमच्या प्रोग्रामला सपोर्ट केला. आणि आम्ही वेगवेगळ्या कल्चरचं शेअरिंग करतो. आणि त्या फोरम थ्रू खूप अफ्लुएंट पैशाने स्ट्रॉंग लोक आहेत, त्यांना आपलं इकडचं काम दाखवता येऊ शकतं का, किंवा त्यांच्याकडून आपल्याला सपोर्ट थोड्याशा डिप्राईव्ड लोकांना मिळू शकतो का, असा त्याचा इंटेन्शन आहे ऑन अ इंटरनॅशनल प्लॅटफॉर्म. बँकिंग क्षेत्रात काम करताय, तर व्हाईस प्रेसिडेंट आहात सगळ्या मोठ्या बँकेचं. तिकडचं बँकिंग आणि आपल्याकडचं बँकिंग यातला काय फरक, म्हणजे टेक्नॉलॉजीच्या बाबतीत किंवा इतर कसं काय फरक असतोय? तिकडे बेसिकली सगळ्यात मोठा फरक म्हणजे काय की मे बी लोकांना तिकडच्या माहिती आहे की कुठच्याही भाषेचा, कुठच्याही देशाचा माणूस तिकडे येऊन जो हुशार असेल तो काम करतो. त्यामुळे इथे कसं होतं की आपण एखाद्या ठिकाणी गेलो ना, आपल्याला आपल्या एकतर फर्स्ट ऑफ ऑल रूल्समध्ये खूप जास्त फरक आहे. इथे आपण ओपनली शेअर करू शकतो की तुमचं काय आमच्या बँकेत इन्व्हेस्टमेंट आहे, त्याचा उपयोग मी 4 लोकांचे पैसे आणखीन गोळा करायला करू शकते. तिकडे नवरा बायकोमधली पण इन्फॉर्मेशन माझ्याकडे दोन्ही क्लायंट असले तरी मी तुमची इन्फॉर्मेशन तुमच्या बायकोला दिली तर लगेच माझ्यावरती केस होऊ शकते पुढच्या 1 तासामध्ये. तर त्यामुळे तशा प्रकारात खूप गोपनीयता आहे. पण ॲट द सेम टाईम तिकडे खूप प्रोटेक्ट केलं जातं कस्टमरला, किंवा माझ्याकडून तुमची एखादी चूक जर काही झाली तर लगेच बँक तसे मेजर घेते की त्या चुकीचा तुम्हाला फायदा नाही व्हायला पाहिजे किंवा रिस्पॉन्सिबिलिटी उचलते. इथे काय असतं की मगाशी कोणतरी जसं म्हटलं की जर तुमची ओळख किंवा तुमची पॉवर नसेल तर जर एखाद्या म्हणजे छोट्या माणसाबद्दल माझी काही चूक झाली तर कोण काही लक्ष देत नाही, तर तसं तिकडे करता येत नाही. सगळं गव्हर्न आणि डिसिप्लिन आणि रेग्युलराइज्ड आहे आणि रूल्स आणि रेग्युलेशन्स खूप क्लिअर आहेत, तो फायदा आहे. पण ॲक्सेप्टन्सचं म्हणाल तर मला असं वाटतं की त्यांना जेव्हा कळतं की अरे ह्या मुलीकडे सगळं नॉलेज आहे, सगळ्या रूल्स रेग्युलेशनचीला माहिती आहे किंवा आपल्या सगळ्या प्रश्नांची हिच्याकडे उत्तर आहे, तर तुम्हाला प्रचंड रिस्पेक्ट मिळतो. तुम्ही कोण आहात त्याच्यापेक्षा तुम्ही काय आहात ह्या गोष्टींना जास्त इम्पॉर्टन्स दिला जातो. ते आपल्याकडे आपण सगळ्यांनी करायचे प्रयत्न केले पाहिजे. सध्या विश्वासार्हता कमी होत चालली, म्हणजे घोटाळे इंडियामध्ये जास्तच घोटाळे होतात. तिकडचं कसं काय, म्हणजे घोटाळे वगैरे असं काय तिकडे त्या बँकिंग क्षेत्रात? इकडे आपल्याकडे ॲक्च्युली सगळ्याच लेवलला घोटाळे होतात, म्हणजे अगदी खालूपासून वरपर्यंत. तिकडे असे घोटाळे मे बी 8, 10, 12 वर्षातनं खूप मोठ्या लेवलला, ज्याचं सर्वसामान्यांना एवढा फरक नाही पडत अशा लेवलला होतात. पण तुम्ही जर बघितलं तर माझा असा एक्सपिरियन्स आहे की प्रत्येक जण आपलं काम जेवढं पॉसिबल प्रामाणिकपणे करायचा प्रयत्न करतो. कारण प्रत्येकाला माहिती आहे, आता मी आहे, माझा एक NMS ID आहे, तर प्रत्येकाचाच असतो. मोठ्या पोस्टवर तुम्ही काम करत असाल तर तुमच्याबद्दलच्या सगळ्या कंप्लेंट जी जर कोणी एखाद्या साध्या माणसाने केलेली असली आणि ती कंप्लेंट जर प्रूव्हन असते की मी काही प्रॉब्लेम केला आहे घोटाळा, तर ते पब्लिक रेकॉर्डमध्ये असतं. त्यामुळे शक्यतो घोटाळे किंवा आणि एकदा माझं पब्लिक रेकॉर्ड ओपन असेल तर मग मला कुठेच स्कोप संपतो. इथे कसं इकडे माझा घोटाळा झाला तर मी दुसरीकडे परत जाऊ शकतो, तिकडे तो चान्स नाही आहे. त्यामुळे घोटाळे करणंच पहिल्यापासनं प्रत्येकाचा प्रयत्न असतो की घोटाळा माझ्या हातून होता कामा नये, कारण मी संपणार.
तर त्यामुळे घोटाळ्याचं प्रमाण खूप जास्त कमी आहे. आणि उदाहरण द्यायचं झालं तर आपल्यापेक्षा 1/4 पॉप्युलेशन आहे आणि आपल्यापेक्षा कमीत कमी 1000 पट जास्त बँका तिकडे आहेत आणि सगळ्याच बँका चांगल्या चालतात. इन्शुरन्सचं पण सेम आहे की 1/4 आपलं तिकडे पॉप्युलेशन आहे, पण इथे 25 इन्शुरन्स कंपन्या आहेत, तिकडे साधारणपणे 20,000 इन्शुरन्स कंपन्या आहेत. पण सगळ्यांचे बिझनेस होतात कारण लोकांचा ब्लाइंड फोल्डेड विश्वास आहे. आता एक उदाहरण द्यायचं झालं तर माझे स्वतःचे 5-5 कोटीचे इकडे HDFCमध्ये गेले 11 वर्ष टर्म इन्शुरन्स होते. पण मी अमेरिकेत गेल्यानंतर त्या 10 वर्ष भरलेले प्रीमियम पण म्हणजे लॅप्स करून तिकडे पॉलिसी काढल्या, कारण एकतर आता आम्ही तिकडे सिटीजन. आणि दुसरी गोष्ट अशी की माणूस जर गेला तर त्याचा क्लेम करायची गरज पडत नाही. जिकडे त्याचं क्रिमेशन होतं तिकडचा जी संस्था असते ते डेथ सर्टिफिकेट अपलोड करतात आणि इन्शुरन्स कंपन्या त्या रेकॉर्डमधनं पुल करून तुमच्या घरी क्लेम पाठवतात. एवढी सिम्पल सिस्टम्स आहेत. त्यामुळे फायनान्स इन्शुरन्सची विश्वासार्हता अजून टिकून आहे. अमेरिकन्स आपल्या इंडियनकडे कुठल्या अँगलने पाहतात, टॅलेंटच्या दृष्टीने किंवा कॅपॅसिटीच्या दृष्टीने? इंडियन सुपर टॅलेंटेड आणि बेसिकली कसं आहे की आता उदाहरण द्यायचं झालं तर आमची ज्या बँका किंवा मोठ्या कंपन्या संध्याकाळी 5 वाजता बंद होतात. बंद म्हणजे त्याच्यानंतर कोणीच तुम्हाला फोन पण करू शकत नाही. पण कुठच्याही कारणात इंटरनल कारणामुळे कस्टमर नसतातच, पण तुम्हाला जर थांबावं लागलं तर साधारण डबल पगार त्या अवरचा चालू होतो. म्हणजे 5 वाजून 5 मिनिटं झाल्यानंतर पण तुम्हाला तरी अमेरिकन तयार होत नाही. म्हणजे डबल पगार मिळाला तरी मला घरीच जायचं आहे, पण आम्ही लगेच रेडी होतो. म्हणजे आम्ही आपल्यासारखे इंडियन लगेच रेडी. मी 11 पर्यंत पण थांबायला तयार असतो. तर ही कष्ट करण्याची वृत्ती आणि कुठच्याही प्रॉब्लेमना क्रॉस करायची वृत्ती, सोल्युशन्सवरती जास्त सेंटर दॅन प्रॉब्लेम, ही आपली त्यांना पूर्णपणे मान्य आहे. आणि माझ्याकडे पण जेव्हा लोक येतात ते मला पाकिस्तानी किंवा एशियन कोणतरी समजतात, तर त्यांना जेव्हा कळतं की मी इंडियन आहे तेव्हा मला पण ते म्हणतात की तू इंडियन आहे म्हणजे तुला, कारण त्यांना माहिती आहे मी नॉर्मली कॅल्क्युलेटर घेत नाही, मॅथ्स तुझं चांगलं असणारच वगैरे, अशा त्यांना आपल्याबद्दल म्हणजे खूप सार्थ अभिमान आहे तो. कारण खूप चांगलं काम इंडियन्सनी तिकडे केलेलं आहे आणि सगळ्या युनिव्हर्सिटीचे टॉपच्या हार्वर्डपासून स्टॅनफोर्ड, आयव्ही लीग किंवा गुगल सगळ्याचे CEO इंडियन किंवा टॉप असल्यामुळे खूप जास्त आपल्याला व्हॅल्यू आणि अप्रिशिएट केलं जातं. सोशलवर काम तुमचं चालतंय तिकडे, पण कल्चरल ॲक्टिव्हिटीजमध्ये काय काम करता तुम्ही तिकडे? आम्ही बेसिकली काय प्रयत्न करतो की मेक्सिकन असू दे किंवा तुमच्या गयाना किंवा साऊथ अमेरिकन कम्युनिटीमधला माणूस असू दे, त्याचं कल्चर काय आहे किंवा कारण आपलं कल्चर माहिती आहे, पण त्यांचं कल्चर काय आहे, त्यांचं वर्ल्डबद्दल पर्स्पेक्टिव्ह काय आहे, त्यांचे कसले सण, त्यांचे पेहराव काय असतात, त्यांच्या फॅमिलीमध्ये कसं वातावरण असतं, हे आमच्या फोरममध्ये ते येऊन सांगतात. आणि बाकीच्या लोकांना एकदम डायरेक्ट त्याची इन्फॉर्मेशन मिळाल्यामुळे त्यांचा दृष्टिकोन बदलतो की हा असा तो तसा, हे जे आपल्या मनामध्ये स्टिरियोटाईप्स आहेत ते दूर होतात आणि दुसऱ्याची चांगली साईड आपल्याला कळते. कारण नॉर्मली मीडिया, तो इथला असू दे किंवा बाहेरचा असू दे, मीडिया थोडंसं निगेटिव्ह गोष्टीकडे जास्त हायलाईट करतो कारण त्याला थोडीशी पब्लिसिटी जास्त असते. मग जी बेटर आणि ब्राईटर साईड आहे दुसऱ्या कंट्रीची, दुसऱ्या एथनिसिटीची, दुसऱ्या कलर्सची, ती जगासमोर मांडण्याचा डायरेक्ट हा प्रयत्न आम्ही करतो आणि तसं कल्चरल शेअरिंग करतो. सहकारी बँका ती कन्सेप्ट आहे की सहकारी बँक ते आपल्या आहे सहकारी बँका ही कॉन्सेप्ट आहे, पण सगळ्या इथलं मला आता गेल्या 10-12 वर्षातलं माहीत नाही, पण सगळ्या सहकारी बँका पण एकतर कम्प्युटराइज टेक्निकल, त्यांची पण इन्फॉर्मेशन बाहेरच्या सगळ्या फोरम्सना अवेलेबल असते आणि त्याही खूप डीपली आणि मायन्युटली गव्हर्न्ड होतात. त्यामुळे सहकारी बँक आपल्या जशा इकडे भरपूरशा बँकामध्ये घोटाळे झाले किंवा डबघाईला गेले त्याच्यामुळे लोकांचे, तसं तिकडे उदाहरण नाही. आणि इंडस्ट्री वगैरे स्मॉल स्केल इंडस्ट्री वगैरे त्याला कशी काय कार्यपद्धती, म्हणजे एखादं लोन वगैरे आपल्याकडे कसं जो नव उद्योजक असतो वैतागतो कारण त्यांची कागदपत्र एवढे हॅश करतात ना बँकिंगमध्ये, ती तिकडची तुमची कशी काय पद्धती? बेसिकली बँकिंग असू दे, शाळा असू दे किंवा ड्रायव्हिंग लायसन्स असू दे, एवढं सिम्पलेस्ट लाईफ आहे. कारण माझ्या मुलांना मी जेव्हा तिकडे घेऊन गेले त्यांना ॲडमिशन पाहिजे होती, आम्ही शाळेत गेलो आणि 7व्या किंवा 8व्या मिनिटाला आम्ही बाहेर होतो आणि ते आमचा फॉलो करत होते की तुम्ही सोमवारपासून या. त्यांनी काहीही डॉक्युमेंट्स, तर सुरुवातीला आमचे व्हिजा आणि आमचे पासपोर्ट बघून
ॲडमिशन दिली. ते म्हणले तुम्ही शाळेत या, काहीही गोष्ट नाही, बाकीचं सगळं आम्ही मॅनेज करणार. आमच्याकडे जेव्हा बँकिंगला पण आम्हाला ज्या गोष्टी लागतात म्हणजे खूप सिम्प्लिफाईड आणि अगदी अशिक्षितातल्या अशिक्षित माणसाला पण फॉर्म कळेल अशी इन्फॉर्मेशन असते तिकडे. म्हणजे असं आपण इकडे म्हणतो की आपल्याला बिटवीन लाईन्स खूप वाचावं लागतं आपल्याला इथे, कारण जर आपण बिटवीन लाईन्स नाही वाचलं तर आपण कुठेतरी फसू शकतो. ही भीती तिकडे नाही आहे, कारण जे काय ते ट्रान्सपरंट आणि क्लीन आहे आणि समोरच्याचं इंटेन्शन किंवा त्याचा प्रोजेक्ट हा खरंच जर वायेबल असेल म्हणजे डुएबल असेल तर त्याला सपोर्ट करण्यामध्ये सगळ्यांना जास्त इंटरेस्ट असतो. त्यामुळे त्यालाही काही प्रॉब्लेम येत नाही आणि देणाऱ्याला आणि घेणाऱ्यालाही प्रॉब्लेम येत नाही आणि सगळं व्यवस्थित सुरळीत चालतं. सिम्प्लिफाईड आणि क्लीन आहे सगळं तिकडे, असा माझा पर्सनल अनुभव आहे. तुम्ही जेव्हा आमच्या बँकेत येता, तुम्ही 1 मिलियनचे कस्टमर असा किंवा तुम्ही 100 मिलियनचे कस्टमर असा, आमची सर्व्हिस तुम्हाला सेमच असते. कारण तो फरकच नसतो की ड्रायव्हर असू दे किंवा डॉक्टर असू दे, मल्टी मिलियनियर, त्यांना सेम ट्रीटमेंट, सेम रूल आणि सेम डॉक्युमेंटेशन ओपन असतात. त्यामुळे सगळ्यांना ते एक साधा सरळ सपोर्ट होऊन जातो. आणि जो कर्जदार असतो लोन घेतो तो मग हप्ता वगैरे असतो तो रेग्युलर वगैरे असं तिथे की आपल्या इंडियासारखं म्हणजे काय थकवलं हे वगैरे अशी काय? आता कधी कधी जेन्युइन केसमध्ये बॅड डेट वगैरे आम्हाला सगळ्यांनाच पकडून जावे लागतात, पण इतकी सिस्टम स्ट्रॉंग आहे ना की कोण जेन्युइन आहे आणि कोण फ्रॉड आहे हे खूप इझिली कळतं. कारण आमच्याकडे माणूस जन्मल्यापासून त्याच्या गेल्या पिढ्यांचे सगळे रेकॉर्ड, पब्लिक रेकॉर्ड आणि ओपन असतात सगळे इथे कसं आपलं फिजिकल फायलिंग आहे तसं तिकडे नाही आहे. आणि प्रत्येक माणसाचं म्हणजे आमचा जो सोशल सिक्युरिटी नंबर असतो प्रत्येकाला दिलेला, इथे आपण आता आधार कार्ड सारखं, त्याच्यावर तुमची अख्खी कुंडली असते, त्याच्यावर तुमचे बिहेवियर ॲस्पेक्ट दिसतात. तर जेन्युइन असेल तर त्याला सगळा सपोर्ट लगेच आम्ही करू टाकतो. पण जसं मी म्हटलं, फ्रॉड जर असेल तर तो एकदाच फ्रॉड करू शकतो, परत सेकंड टाईम तो फ्रॉड कुठेच करू नाही शकणार. ह्याचं कंट्रोल तिकडे आहे. त्या नाण्याला इंडियन, सुंदर पिचाई इंडियन, सुषमा ठाकूर देखील इंडियन, एवढं सगळं टॅलेंट इंडियामध्ये आहे, पण इंडिया मागे. त्याला म्हणजे हा ॲक्च्युली थोडा पॉलिटिकल प्रश्न आहे, हा माझा प्रश्न नाही आहे. पण जनरल आणि त्याला असं ग्रॉस उत्तर द्यायचं झालं तर मला असं वाटतं की आपल्या कंट्रीचं 1.4 बिलियन पॉप्युलेशन आहे, अमेरिकेचं 300 मिलियन पॉप्युलेशन आहे, म्हणजे वी आर 5 टाइम्स 4.5 टाइम्स ऑफ देम. आणि ऑपॉर्च्युनिटीज आणि रिसोर्सेस आपल्या कित्येक पट जास्त आहे. त्यामुळे आपण डायरेक्ट त्याचं रिलेव्हन्स लावू नाही शकत. आणि दुसरी गोष्ट, हे आपण सगळ्यांनीच करायला पाहिजे की टॅलेंट कोणाच्याही घरात आणि कुठेही असलं तरी ते नर्चर कसं होईल आणि त्याला कसं सपोर्ट करायला पाहिजे, हे जसं अमेरिका करते की तुम्ही कोणी असा, काही तुमचं बॅकग्राऊंड असू दे, तुम्ही हुशार आहे तर तुम्हाला सगळा सपोर्ट देऊन तुम्हाला वरच्या लेवलवरती ओढण्याचं काम जे करते, तो थोडासा आपला इथे कमी प्रॉब्लेम म्हणजे कमी पडतोय आपण त्याच्यामध्ये. कारण आपण आपल्या लोकांना आपल्या ह्याच्यात करायला जातो. आता उमेश जे काही कार्य लोकांसाठी करतोय किंवा मी त्याला सकाळीच म्हटलं की तू जे काही करू शकला ते आमच्यात तर कोणीच नाही करू शकलं, कारण आमचा फोकस सुरुवातीपासून की मला इथे पोचून मग काहीतरी करायला मिळेल असा होता. पण ह्याचा फोकस पहिल्यापासूनच मी लोकांना बरोबर घेऊन जाईन किंवा काय, अशी जास्त लोक येणं आणि त्यांनी सगळ्यांना आपल्याबरोबर घेऊन जाणं हे खूप गरजेचं आहे. तिकडच्या बँकिंग कार्यपद्धतीबाबत सिम्पली म्हणजे चांगली वाटली तुम्ही सांगितलं. इकडे कसं होतं, खूप फ्रॉड वगैरे असं बँकिंग झालं, हे अवेअरनेस आपल्याकडून काय होऊ शकतो का इंडिया असं, म्हणजे तिकडची कार्यपद्धती इजी कार्यपद्धती अवेअरनेस असा खूप होतोय आता. आणि तुम्ही जर मेट्रोजमध्ये किंवा काय बघितलं तर आता आमच्या सगळ्याच मोठ्या ब्रँडच्या मोठ्या बँका म्हणा किंवा फायनान्शियल इन्स्टिट्यूट्स इंडियामध्ये कार्यरत आहेत. तर चेंजेस, आता सकाळीच त्यांनी पासपोर्टचं उदाहरण दिलं की पूर्वी 15-20 वर्षापूर्वी पासपोर्ट काढायला लागणारे प्रॉब्लेम्स आणि प्रत्येकाच्याकडे म्हणजे आपल्याला जाऊन नमस्कार करायला लागायचा, ती सिच्युएशन आता नाही. ओव्हरनाईट काहीच चेंज होत नाही, पण खूप चांगले बरेचसे बदलाव मलाही दिसत आहेत आणि आपण त्या राऊटवर आहोत आणि ते होतं आहे आणि ते होणार, लवकर होणार. पण प्रत्येकांचीच आपली ती सामाजिक जबाबदारी आहे. तिकडची म्हणजे या म्हणजे पायाभूत सुविधा म्हणजे बेसिक सर्व्हिसेस जे आहेत
ही डेव्हलपमेंट इकडे यायला अजून किती वर्ष लागतील असं वाटतं तुम्हाला? मला पर्सनली वाटतं की 50-60 वर्ष तरी कमीत कमी, हां. म्हणजे तिकडची कम्प्लीट रिप्लिका व्हायला. हां. आणि खेडेगाड, कारण आपण डायव्हर्स आहोत, प्रत्येकालाच आपल्याला पॉलिटिकल ओपिनियन आहेत ॲक्च्युली. म्हणजे त्यामुळे सगळा तो ग्रोथ, तो रिसिप्रोकेट किंवा तो लोक तेवढा ॲक्सेप्ट करतील आणि एंडपर्यंत पोचेल त्याला वेळ लागेल. पण आता मेट्रोचं आणि मेट्रो सिटीजचं बरंचसं चेंजेस वगैरे दिसत आहेत. पण मला वाटतं साधारण 50 वर्ष तरी आपली जातील त्या लेवलला आणि सगळ्यांपर्यंत पोचायला. आता तुम्ही अमेरिकेमध्ये जवळपास सेटल आहात. बऱ्याच वेळा कॉन्ट्रोवर्सी अशी होते की आत्ता जे वॉर चालू आहे की आपली देशाची पॉलिसी, रशिया आपल्याला जवळ की अमेरिका जवळ की चायना जवळ वगैरे. अमेरिकेला मित्र म्हणून स्वीकारायचं म्हणण्यापेक्षा स्वीकारणं योग्य वाटतं का तुम्हाला? कारण तुम्हाला जास्त अनुभव आहे तिकडच्या अमेरिकन पॉलिसीचा. परत हा पॉलिटिकल प्रश्न आहे, त्यामुळे माझं वैयक्तिक म्हणजे मत फॉर्म करण्याला पण इंटरेस्ट, म्हणजे तेवढंसं इम्पॉर्टन्स नाही आहे का की मी अमेरिकेत राहते आणि मी म्हणजे इंडिया पण बघितलं, त्यामुळे माझं तिकडे सॉफ्ट कॉर्नरच असणार. कारण मी रोज तिकडेच राहते, तिकडेच बघते आणि मला त्यांच्याच पॉलिसी थोड्याफार मी त्याच फॉलो करत असल्यामुळे मला ते राईट वाटणार. त्यामुळे एखाद्या न्यूट्रल माणसाला प्रश्न विचारला पाहिजे. व्हाईस प्रेसिडेंट म्हणून आता तुम्ही काम करताय बँकिंगमध्ये, त्या बँकमध्ये, तर काय तुमचा जॉब काय असतो आणि साधारण काय टर्नओव्हर, म्हणजे तुम्ही कुठल्या क्षेत्रात करताय का? मी साधारण आता इंडियन करन्सीमध्ये बोलायचं झालं तर माझ्याकडे 56,000 करोडचा रेव्हेन्यू मी मॅनेज करते. आणि हा रेव्हेन्यू मॅनेज करत असताना हा रेव्हेन्यू ज्या कंपन्यांचा आहे, म्हणजे त्याच्यामध्ये खूप टॉपच्या कंपन्या आहेत आणि त्या कंपन्यांची प्रॉफिटेबिलिटी कशी आपण इंटॅक्ट ठेवू शकतो, त्यांना सगळ्यात चांगला टेक्नॉलॉजीचा, फायनान्सचा सपोर्ट आपण कसा करू शकतो आणि त्यांना प्रगतीपथावर नेण्यासाठी त्यांच्या बाजूला सॉलिड फाउंडेशन, रोबस्ट फाउंडेशन कसं आपण बनवू शकतो, ह्याचा टेक्निकल अनालिसिस मला करायचा असतो. त्यामध्ये पण किती साधारणपणे कधीतरी असं नॅचरल कॅलॅमिटीज किंवा कोरोनासारखे पॅन्डेमिकचे प्रॉब्लेम, ह्याचा आपल्या बिझनेसवरती काय इम्पॅक्ट होऊ शकतो ते आधीच प्रोजेक्शन करून त्याच्याप्रमाणे जी आपली सेकंड लाईन किंवा ज्याच्यावर आपण फॉलबॅक करू अशी आपली सिस्टम तयार करायची असते. आणि थर्ड इम्पॉर्टंट अगेन, टॅलेंट कुठूनही कसं टॅलेंट जास्त आपल्याकडे येईल आणि ते कसं नर्चर करून त्यांना कसं सपोर्ट आपण देऊ शकतो ह्याची एक आखणी करणं असा माझा प्रोफाईलचा भाग आहे. आता एवढ्या या शिखरापर्यंत पोहोचला, पुढचा गोल काय आहे तुमचा किंवा अचीव? बेसिकली मला सुरुवातीपासूनच, कारण माझ्या पर्सनल नीड्स खूपच जास्त कमी असल्यामुळे मला पैसा किंवा या गोष्टीमध्ये पहिल्यापासूनच इंटरेस्ट जरा कमी आहे. आणि आता सगळ्या मोस्ट ऑफ द नीड्स ज्या आहेत त्या टेकन केअर असल्यामुळे मला जास्तीत जास्त आवड आणि इंटरेस्ट हा जे एमिग्रंट अमेरिकेमध्ये आलेले आहेत किंवा आपली ही इंडियन मुलं जिथूनच आपण गेलो आहे पुढे, त्यातल्या जास्तीत जास्त लोकांना कसं पुढे मेन स्ट्रीमपर्यंत पोचवण्यात आपला हातभार लागेल किंवा जी लोक त्यांना मेन स्ट्रीममध्ये आणू शकतील त्यांचं कसं संघटन आपण करू शकतो मोठ्या लेवलवर, ह्याच्यामध्ये मला इंटरेस्ट आहे. आणि 5 इयर्स डाऊन द लाईन ती कसं त्याची बांधणी मी करू शकेन ह्याचा, आणि बाकीच्या कंट्रीचा पण 20, 21, 22 कंट्री आहेत. आता लवकरच आम्ही 50 कंट्रीपर्यंत पोहोचण्याचा आमचा मानस आहे. तिथून आपण कसा सपोर्ट सिस्टम उभी करू शकतो ह्याच्यावर माझं वर्किंग चालू आहे. तुमचे मिस्टर पण तिकडे कुडाचेच आहेत, पाटणकर, ते काय करतात तिकडे? माझे मिस्टर एरोस्पेसमध्ये आहे. म्हणजे तुमची जी बोईंग आणि एअरबस ही सगळ्यात मोठ्या ज्या विमान कंपनी, म्हणजे फायटर जेट किंवा नॉर्मल विमान बनवणाऱ्या कंपन्या आहेत त्यांना ते टेक्नॉलॉजी प्रोव्हाइड करतात. त्यांची फ्रान्स आणि चायनामध्ये टीम आहे आणि त्या म्हणजे एअरक्राफ्ट डिझायनिंगची टीम हँडल करणं आणि एअरक्राफ्ट बनवण्याचं मॉनिटरिंग करणं हे काम ते करतात हनीवेलमध्ये. मॅडम, आज आपण आता दिल्लीत गेलो किंवा मुंबईत गेलो, मराठी माणसाला भेटला की जरा एक वेगळं कुतूहल असतं. तसं तुम्ही अमेरिकेत असता त्यावेळी इथले काही कोकणातले असतील किंवा मराठी असतील भेटले असतील, एक वेगळा अनुभव काही? खूप मस्त म्हणजे वाटतं.
कारण इकडे कसं आपल्याकडे खूप लोक दिसतात पहिली, तिकडे एकतर लोक एवढी जास्त दिसत नाहीत आणि दिसली तरी त्याच्यात इंडियन मग महाराष्ट्रीयन मग मराठी हे कॉम्बिनेशन एवढं लवकर दिसत नाही. पण जेव्हा भेटतात तेव्हा एकदम आपला सख्खा भाऊ किंवा बहीण भेटल्यासारखा आनंद होतो. आणि मग आम्ही खूप प्रकारचे प्रोग्राम्स वगैरे करतो, इंडियन प्रोग्राम करायचा प्रयत्न करतो. आणि माझे जे फ्रेंड्स आहेत जे दुसऱ्या कंट्रीज आणि दुसऱ्या रेसिसचे आहेत त्यांना पण आम्ही आमच्याकडे घेऊन येतो आणि त्यांनाही आमचं दाखवतो काय आहे. आणि ते पण आता एक्झाम्पलच द्यायचं झालं तर अरेंज मॅरेज ही जी कॉन्सेप्ट आहे ही इटली, फ्रान्स, युरोपियन, दुसऱ्या एशियन किंवा मेक्सिकोमध्ये पण नाही, फक्त इंडियामध्ये. आणि तेव्हा ज्यांना सांगतो की आम्ही आमच्या आईवडिलांच्या पसंतीने लग्न केलं तर त्यांना ते पटत म्हणजे पहिलं डायजेस्ट व्हायलाच वेळ लागतो खूप जास्त. कारण तिकडे म्हणजे आई मुलाला विचारते की आपण भेटू शकतो का जेवायला पुढच्या आठवड्यात 8 तारीखला संध्याकाळी 6 वाजता. तर एवढं इंडिपेंडन्स आहे प्रत्येकाकडे. तर त्यामुळे आपलं कल्चर किंवा आपण घालत असलेले कपडे किंवा आपण आपल्या आईवडिलांना जो मान देतो तर तो त्याच्याबद्दल खूप जास्त अप्रिसिएशन करतो आणि आपण इंडियन लगेच कनेक्ट होतो एकमेकाशी. पण असा एक हा सिली क्वेश्चन, पण असं कधी तुमच्या लाईफमध्ये घडलं का तुम्ही बँकेत बसलात आणि हा कोकणातला कोणतरी आला आणि समोर जशी आम्ही कुठेतरी बाहेर जातो आणि अरे खय तू मालवणचं मग तुम्ही असं कधी घडलं का तुझ्या अमेरिकेत? नाही म्हणजे ओळखीचा किंवा म्हणजे इथला कोकण बेसिकली आमची बँक जी आहे ना म्हणजे त्याच्यामध्ये अजूनही जरी एशियन आणि अमेरिकन असले तरी ते खूप वेल्दी आणि म्हणजे आम्ही पोर्टफोलिओ जो करते तो साधारणपणे 10 मिलियनच्या पुढचे कस्टमरशी माझी ओळख साधारणपणे होऊ शकते. 10 मिलियन म्हणजे साधारणपणे कमीत कमी 1000 कोटीच्या पुढचे ज्यांची इन्व्हेस्टमेंट वगैरे आहे ती पण लोक. त्यामुळे असं मला नाही, पण बाहेर फिरताना किंवा कुठेतरी मॉलमध्ये गेलो तर कुठेतरी मराठी संभाषण ऐकलं तर मी जाऊन डायरेक्ट त्यांना विचारते तुम्ही कुठचे काय, आणि अशा ओळखी झाल्या. मालवणी म्हणजे घरातलं तुमच्या कल्चर काय आहे? तुम्ही आता अमेरिकेत सेटल झालाय त्याच्यात मराठी मालवणी काय चालतं? कारण तुमचे पतिराज आहेत ते कुडाळचेच आहेत, तुम्ही इकडच्याच आहात, म्हणजे बेसिकली तुम्ही दोघेही मगाशी बघत होता मालवणी चांगला बोलत होता. घरात काय कसं असते जेवण वगैरे, जेवण पद्धती इकडची मालवणीची करता एखादी संकष्टी मोदक वगैरे असं काय करता की? मालवणी करायचा खूप प्रयत्न असतो पण मला काही जेवण एवढं चांगलं बनवता पहिल्यापासून येत नाही. कारण माझं ट्रॅव्हल पण आधी 20 दिवस असायचा म्हणजे गेले 10-15 वर्ष महिन्यातनं. पण सगळं आम्ही मराठीच आणि मालवणीच फॉलो करतो. आम्ही आमच्या कुटुंबियांशी पण दोन्ही घरच्या मालवणीतनं म्हणजे सगळ्यांची मालवणीतनंच बोलतो. मुलांना पण मालवणी कळतं. मुलं एकमेकाशी इंग्लिशमध्ये बोलली तरी आमच्याशी मराठीतूनच बोलतात किंवा त्यांच्या आजोबा आजींची मालवणी मराठीतूनच बोलतात. आणि सगळंच म्हणजे पूर्ण ब्लडमध्येच कोकण असल्यामुळे ते काय असं सुटत नाही आणि सोडण्याची इच्छा पण नाही कोणाला. मीडियाबद्दल काय वाटतं? तिथला मीडिया आहे ना कोणाच्याच पर्सनल लाईफ किंवा कोणाच्याच म्हणजे बॅकग्राऊंड किंवा जजमेंटची काही त्यांना निगडीत नाही. म्हणजे अगदी हाय लेवलला थोडंसं बघत असतील पण नॉर्मल जो मीडिया आहे ना तो डेव्हलपमेंटवरती खूप जास्त फोकस्ड आहे. म्हणजे कुठच्या डेव्हलपमेंट होत आहेत किंवा कुठच्या डेव्हलपमेंटमध्ये काही त्रुटी आहेत हे निरपेक्षपणे थोडंसं मला तिकडे जास्त वाटतं. आणि कोण कोणाला इझिली इन्फ्लुएन्स करू शकत नाही. म्हणजे अगदीच तुम्ही हाय लेवलला रिपब्लिकन किंवा डेमोक्रॅटिक असाल तर ती गोष्ट वेगळी, पण प्रचंड परखड आणि व्यवस्थित ते मतं मांडतात त्यांची आणि सिस्टमला चॅलेंज पण करण्याची मुभा तिकडे आहे. इथे आपण सिस्टमला थोडं चॅलेंज केलं की थोडं मागे ओढलं जातो. तिकडे ती स्वायत्तता असल्यामुळे मीडिया थोडा कमी प्रॉब्लेममध्ये किंवा कमी कलर्ड आहे, जास्त ओपन आहे. त्या ठिकाणी राजकीय हस्तक्षेप मोठ्या प्रमाणात आहे का? आपल्याकडे कसं करप्शन झालं की करप्शन झालेला व्यक्ती कसा योग्य आहे ते पॉलिटिकली सांगितलं जातं लीडर, त्या ठिकाणी तसं असं आहे का? काय नाही, अमेरिका ॲक्च्युली 300-350 वर्षाची हिस्ट्री आहे, आपली 7-7.5 हजार वर्षांची हिस्ट्री. अमेरिका इकडे पुढे जायचं कारण हेच आहे की सगळे म्हणजे पब्लिक रेकॉर्ड आहेत. जर एखादा माणूस आणि तुम्हाला कदाचित माहिती असेल हे की तिकडे आता भरपूर जणांनी मे बी ॲम्बर हर्ड आणि जॉनी डीपची केस फॉलो केली असणार. तिथे ज्युरींचा खूप मोठा सहभाग असतो आणि ज्युरी म्हणजे आपली लोकं, कोणीही लोकं. म्हणजे मी पण उद्या ज्युरी, मला जेव्हा वेळ असेल तेव्हा ज्युरी बनू शकते आणि ज्युरी निर्णय देतात.
त्यामुळे ज्युरीना तुम्ही करप्ट करू शकत नाही, कारण ज्युरी कॉमन लोक असतात, ती कुठून आली हे मला माहीत नसतं जेव्हा ती तुमची केस बघत असतात तेव्हा. आणि म्हणजे खूप क्लिअर रूल्स आहेत की खोटंपणा ठरवायचे किंवा खरं आहे हे सिद्ध करण्याचे. त्यामुळे असा हस्तक्षेप सामान्य लेवलला कुठे होत नाही. येतो ना, आम्ही सगळे सण साजरे करतो. आता गेले 2-2.5 वर्ष कोविडमुळे नाही, पण बाकी इथल्यापेक्षा जास्त सण तिकडे आम्ही साजरे करतो. मॅडम आमच्याकडे इकडे ना कुठलाही प्रोजेक्ट यायचा म्हटला विकासात्मक की आंदोलनं होतात. अमेरिकेत पण होतात का विकासात्मक प्रोजेक्ट येत असताना? नाही म्हणजे जरी झाली तरी त्याचे विषय वेगळे असतात. म्हणजे रेसिझम किंवा आताचे म्हणजे ती कॉमन कारणं असतात, म्हणजे पर्सनल रिलेटेड. म्हणजे माझ्या घरात किंवा माझ्या वस्तीत किंवा माझ्या कास्टमध्ये प्रॉब्लेम आहे म्हणून नसतात. ते जनरल सामाजिक प्रश्न असतात ज्याच्यावरती म्हणजे लोक रस्त्यावरती उतरतात. ते जनरिक प्रश्न असतात सगळ्यांचेच. तर तो फरक आहे खूप मोठा. मी आता 4 वर्ष आणि 7 महिने म्हणजे दिवस मोजत होते मी यायला परत. फरक काय जाणवला? तसा काहीच फरक जाणवला नाही, पण रस्ते बिस्ते खूप छान झालेत. आता मी बॅरिस्टर संस्था पहिल्यांदाच बघितली. खूप छान वाटलं की विद्यार्थ्यांमध्ये पण खूप बदलाव आलेले आहेत. म्हणजे पूर्वी आपण असे जास्त बेदरलेले घाबरलेले म्हणजे असायचो, तसे आता विद्यार्थी दिसले नाहीत. आणि सुधारणा डेफिनेटली होत आहेत, त्याच्यात काय डाऊट नाही आहे. आणि त्या सुधारणा म्हणजे आणि माझा वेळ आता मी फक्त 8-9 दिवस झालेत मला इकडे येऊन इंडियामध्ये, आणि पुढच्या 9 दिवसांनी मला परत जायचं आहे. तर त्यामुळे एवढा, आणि मी 5 सिटीमध्ये ऑलरेडी फिरले. म्हणजे बेंगलोरला, बॉम्बेला, कोल्हापूरला माझी बहीण पोस्टेड असल्यामुळे तिकडे, मुंबई. तर त्यामुळे पण सुधारणा डेफिनेटली आपल्याकडे होत आहेत. आणि मुलं पण आपली खूप जास्त आता फोकस आणि रिझल्ट ओरिएंटेड होत आहेत असं मला वाटतं. मॅडम, युवा पिढीला किंवा तरुण विद्यार्थी सगळे आहेत त्यांना तुम्ही काय तुमच्या उदाहरणातून संदेश देऊ शकाल? मी असा संदेश देईन की इंग्लिश भाषाला जे महत्त्व आहे, आणि मला कधी कधी वाटतं ते अवास्तव महत्त्व आहे, ते फक्त एशियन कंट्रीमध्येच आहे. जर्मनीला किंवा फ्रान्सला मी राहिले, तुम्ही गेलात कधी तुम्हाला कळेल, तिकडचे लोक त्यांच्या मातृभाषेलाच देतात. जेव्हा मी फ्रान्समध्ये होतो तेव्हा ते लोक तुमच्याशी फ्रेंचमध्येच बोलायचा प्रयत्न करतात, इंग्लिश पण बोलत नाहीत. तर इंग्लिश मला येत नाही म्हणून मी कमी, हा समज अत्यंत चुकीचा आहे. पण ह्याचा अर्थ तुम्ही इंग्लिशसाठी प्रयत्न करायचे नाहीत असं नाही. तो प्रयत्न केलाच पाहिजे आणि करत राहिलंच पाहिजे कंटिन्युअस, कारण डेव्हलपमेंट इज अ कंटिन्युअस प्रोसेस. तर तो करत असतानाच पण प्रत्येक वेळी आपल्याला बजावत राहायचं की मी कुठेच कमी नाही, आणि मला म्हणजे माझं टॅलेंट कुठूनच मागे राहणार नाही. आणि दुसरी तुमच्याबद्दल जे ओपिनियन देतात की याला हे जमणार नाही, तो ते करू शकणार नाही, म्हणजे मी पण ॲव्हरेज स्टुडंट होते, 80-82 मला % पडायचे. तर ते माझी सध्याचं जे माझं स्टेटस आहे हे उद्याचं माझं सक्सेस नाही, हे लिंक आपण कधीच लावायला द्यायची नाही. आणि दुसरी गोष्ट मी अशी सांगेन की ब्लाइंड फोल्डेड लोकांना फॉलो करायचं नाही. म्हणजे एखादा इंजिनियर करतो तर मी ते करू का, किंवा एखादा ह्या डिग्रीला जातो तर ते मी करू का, हे करण्यापेक्षा माझे स्किल आणि त्या जॉबला किंवा त्या क्षेत्राला आवश्यक असणारी जे गुण आहेत त्याचा ताळमेळ लावल्याशिवाय कुठचंही हे आपण सिलेक्ट करून एक क्षेत्र आणि एकदा केलं तर त्याच्यामध्ये जीवतोड मेहनत आपल्याला जे शक्य आहे प्रामाणिकपणे 100% द्यावं असं मी समजेन. पण मेन थीम लाईन हीच आहे की स्वतः आपण कोकणात आपल्या खूप जास्त टॅलेंट आहे, त्यामुळे मी टॅलेंटेड आहे आणि माझी लँग्वेज ही माझी ओळख नाही, हे प्रत्येकाने आपल्या मनात बिंबवलं पाहिजे. मॅडम, एखादी मराठी माध्यमात शिकणारी मुलगी आता एका अमेरिकन बँकेची व्हाईस प्रेसिडेंट आहे, म्हणजे नेमका टर्निंग पॉईंट कोणता? माझा बेसिकली टर्निंग पॉईंट हाच होता की मी जेव्हा कॉमर्सला गेले 12वीमध्ये तेव्हा भरपूर लोकांनी मला सांगितलं होतं की तू कॉमर्सला घालते, तुला सायन्सचे मार्क्स आहेत की तू करू शकते. पण 4 मुलं असल्यामुळे मी तो निर्णय घेतला की माझ्या बाबांना माझ्या की उगाच एवढा आर्थिक बोजा टाकणं गरजेचं नाही. आणि जेव्हा मी कॉमर्सला गेले आणि साध्या एका कॉलेजमधून मी फी जास्त नाही म्हणून तिकडे ॲडमिशन घेतली, पण जेव्हा 4 वर्षांनी मी त्याच हाय लेवलच्या 2.5 लाख फी असलेल्या कॉलेजमध्ये प्लेसमेंटला गेले तेव्हा मला कळलं की आपण जे इतके वर्ष न्यूनगंड बाळगत होतो की इंग्लिश लँग्वेज किंवा आईवडिलांकडे पैसे नाहीत किंवा आपल्याला तेवढा सपोर्ट मिळेल की नाही मिळेल,
ह्या सगळा मिथ आहे, हे सगळे गैरसमज आहेत. आपण आपल्या जर टॅलेंटला वर आपण पहिला विश्वास ठेवला आणि लोकांची ओपिनियन ही आपल्याबद्दलची सत्यता आपण बनवायला जर दिली नाही तर आपण काही करू शकतो. आणि त्याने मला त्या मोमेंटला मला जो कॉन्फिडन्स मिळाला, त्या कॉन्फिडन्सवरतीच माझी पुढची मग हे चालू झाली घोडदौड. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.